नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। खूप रिक्वेस्टेड रेसिपी बनवते मी आज, ती म्हणजे पुडाची वडी। आरती गाडगीळ जवळपास 1-1.5 वर्ष ते 2 वर्ष झालं ही रेसिपी रिक्वेस्ट करते, कंटिन्यूअस रिक्वेस्ट करते। सो सॉरी आरती, खूप लेट झालं रेसिपी पोस्ट करायला, पण येस मी आज पोस्ट करते कारण आता बाजारामध्ये खूप सारी ताजी कोथिंबीर आलेली आहे आणि त्या कोथिंबीरचा फ्लेवर खूप छान उतरतो या वडीमध्ये। त्यामुळे शक्यतो ताजी ताजी हिवाळ्यातली कोथिंबीर असता ही वडी केलेली उत्तम। तर इथे अर्धा कप आपण चणा डाळीचं पीठ घेतो। आता कोटिंग मध्ये वेगवेगळे प्रकार वापरता येतात। इथे मी अर्धा कप चणा डाळ आणि अर्धा कप मैदा घेते। यामध्ये मीठ घालूयात चवीपुरतं, 1 पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि ओवा थोडासा क्रश करून टाकायचा, म्हणजे मग त्याचा फ्लेवर मस्त रिलीज होतो। आणि मिसळून घेऊयात। आता हे व्यवस्थित असं मिसळून झालं की यामध्ये आपण कडकडीत 1 चमचाभर तेलाचं मोहन घालतो। कुठलाही पदार्थ तुम्हाला जर मस्त असा कुरकुरीत करायचा असेल तर गरम तेलाची फोडणी किंवा मोहन घालायचं, आणि तो जर खस्ता फ्लेकी करायचा असेल तर मग थंड तेल वापरायचं। आता हे तेल मिक्स करून घेऊयात, थोडंसं थंड होऊ दे, नाहीतर हात भाजू शकतो, आणि मग आपण व्यवस्थित त्याचा गोळा करून घेऊयात। तर हे तेल हलकसं थंड झालं की हलक्या हातानेच हे असं छान या पिठाबरोबर असं रब करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून त्याला असं ब्रेड क्रम्बचं टेक्स्चर आलं पाहिजे, म्हणजे याचं आवरण किंवा कोटिंग आहे ते मस्त खुसखुशीत होतं। हे करणं गरजेचं आहे। आता हे छान असं व्यवस्थित झालेलं आहे मिश्रण, तुम्ही बघू शकता तेल छान लागलंय पूर्ण पिठाला। तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा मळायचा, सैल करायचा नाही, नाहीतर मग त्याला भेगा पडू शकतात। त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असा गोळा करून घेऊयात। चला तर मग हे पीठ व्यवस्थित असं मळून तयार आहे। तर एका छोट्या बाउलमध्ये काढून घेऊ आणि एक स्टफिंग बनवायला घेऊ, तोपर्यंत हे छान रेस्ट होईल। आता स्टफिंग बनवण्यासाठी आपल्याला काही जिन्नस भाजून घ्यावे लागतील। तर त्यासाठी 1 चमचा खसखस घालायची तव्यामध्ये। आता इथे काही मसाले दिसतील अजून, तर हे मधुराज रेसिपीचे मसाले आहेत, हे तुम्ही खाली लिंक दिली आहे तिथे ऑर्डर करू शकता। खसखस मध्ये पांढरे तीळ घालूयात आणि 1 पाव कप सुकं किसलेलं खोबरं। हे हलकसं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आपल्याला। एकत्र भाजते कारण जिन्नस खूप कमी आहेत, हवं तर तुम्ही सेपरेट वेगवेगळं भाजू शकता, पण मी शक्यतो अगदी क्वांटिटी कमी असल्यामुळे एकत्र भाजते। तर येस, खूप सारे लोक म्हणतात की आम्हाला हे काय आहे माहित नाही, तर आपलेच मसाले आहेत, कसे ऑर्डर करायची लिंक खाली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही ऑर्डर करू शकता। ऑर्डर कसं करायचं याची ही लिंक आहे, तीही तुम्ही चेक करू शकता। चला तर मग खोबऱ्यालाही मस्त असा एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे, सगळे जिन्नस खूप छान भाजून झालेले आहेत। आता एकतर तुम्ही हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ शकता, पण थोडीशीच क्वांटिटी आहे म्हणून मग मी हे खलबत्त्यामध्येच थोडंसं कुटून घेणार आहे, कारण खोबऱ्याचं टेक्स्चर जे आहे ते राहिलं पाहिजे, खाताना त्याची चव दाताखाली आली पाहिजे। खूप बारीक करायचं नाहीये, मिक्सरच्या भांड्यात केलं तर फक्त 2 ते 3 पल्स द्या। तर मी हे छान बारीक करून घेते खलबत्त्यामध्ये। आता हे जे आपण मिश्रण आहे हे हलकसं कुटून घेतलंय, कोर्स टेक्स्चर आहे, तुम्ही बघू शकाल। त्याच पॅन मध्ये 1 चमचाभर तेल गरम केले, तेल गरम झालं की गॅस बंद करायचा, नाहीतर मसाले करपू शकतात।
यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचं, 1 चमचा काळा मसाला, पाव चमचा हळद मिक्स करून घेऊयात। काळा मसाला हा नागपूरकडचा आहे, तुमच्या घरात जो कुठला काळा मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता। आता हे कुटलेले जिन्नस घालूयात, मिक्स करून घेऊयात। त्याचबरोबर यामध्ये मीठ घालूयात चवीपुरतं आणि मनुके मिक्स करून घेऊयात। आणि ही फोडणी व्यवस्थित थंड करून घ्यायची, आपल्याला गरम नाही ठेवायची, थंड करून घ्यायची। तर हे मिश्रण व्यवस्थित थंड झालं की इथे माझ्याकडे 2 कप कोथिंबीर आहे। तर इथे मी काय केलंय, ही कोथिंबीर बाजारातून आणली की स्वच्छ निवडून घ्यायची, त्याची देठ काढायची, पानं सेपरेट करायची। पानं सेपरेट केली की स्वच्छ धुवून घ्यायची आणि एका स्वच्छ नॅपकिनवर किंवा पेपर व टॉवेलवर पांगवून ठेवायची ती पानं। मी शक्यतो जेव्हा पुडाची वडी करायची असते तेव्हा रात्रभर ही प्रोसेस करून ठेवते। पानं स्वच्छ धुवून पांगवून ठेवते, त्याच्यावर एक सुती कापड टाकते, म्हणजे मग सकाळपर्यंत ते छान व्यवस्थित कोरडं होऊन जातं। आणि सुकं झालं की बारीक चिरून घ्यायची। आता ही कोथिंबीर यामध्ये घालूयात 2 कप आणि ही अशी या मसाल्यामध्ये चुरून घ्यायची, व्यवस्थित मिसळून घ्यायची। हा मसाला या कोथिंबीरला लागला पाहिजे आणि हा अजिबात गरम नको आपल्याला मसाला किंवा पॅन, नाहीतर मग हे कोथिंबीरला पाणी सुटतं भरपूर, ते टाळण्यासाठी। चला तर मग हे आपलं स्टफिंग ही बनवून तयार आहे। आता आपण वडी बनवायला घेऊ। आता आपलं स्टफिंग झालेलं आहे, सारण हे भरून झालेलं आहे। आता जी पारी आपण लाटतो त्याला पण एक मसाला लावायचा असतो, तर त्यासाठी एका बाउलमध्ये 1 चमचा काळा मसाला घ्यायचा, यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आणि 1 चमचाभर तेल आणि हे छान मिक्स करून घ्यायचं। तर यामध्ये हवं असेल तर तुम्ही थोडा चिंचेचा कोळ घातला तरी चालेल, नाही घातला तरी चालेल। येस, आता आपण ही वडी कशी बनवायची ते बघूया। पीठ छान तयार झालेलं आहे, एक छोटासा लाटी किंवा गोळा करून घेऊ, यामध्ये अर्थात एकसारखी करून घ्यायची आणि याला पीठ अजिबात लावायचं नाही, लागलं तर तेल वापरा पण पिठाचा वापर करायचा नाही। तर हे पुरी लाटतो तितकं लाटून घेऊयात। थोडंसं तेल लावलंय मी। आता हे असं व्यवस्थित लाटून झालं की ही जी आपण काळ्या मसाल्याची चटणी केली आहे ही लावायची, स्प्रेड करून घ्यायची या पारीवर व्यवस्थित। चा फ्लेवर खूप छान उतरतो या वडीमध्ये। ही चटणी छान अशी स्प्रेड करून झाली की अर्थातच स्टफिंग घ्यायचं, सारण घ्यायचं आणि मध्यभागी बरोबर असं भरायचं। जास्तीत जास्त सारण भरायचं, खुळखुळासारखं वाजलं नाही पाहिजे, सारण भरपूर असं भरलं गेलं पाहिजे। आता ही एका बाजूने फोल्ड करूयात, दुसऱ्या बाजूने फोल्ड करायचं, छान असं प्रेस करायचं, सुकली नाही पाहिजे वडी। हे दोन्ही एजेस फोल्ड करून घ्यायचं, परफेक्ट। आणि आता हवं असेल तर हे असं मध्ये पिंच करून तुम्ही याला असं त्रिकोणी आकार देऊ शकता, थोडंसं पिरॅमिड टाइप। परफेक्ट। चला तर मग ही पुडाची वडी तळण्यासाठी तेल इथे गरम केलंय, तर ही वडी सोडूयात। आणि मीडियम हीटवर, लो टू मीडियम हीटवर दोन्ही साइडने छान असे खुसखुशीत आपल्याला तळून घ्यायचे। मस्त अशी खमंग तळून झाली ही वडी की आपण काढून घेऊया। वाव, रंग एकसारखा आलाय, सुरेख आलाय। आणि
टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे. मस्त, खूप सुंदर दिसते. तर सांबार वडी तळून तयार आहे. मस्त दिसतात, खुसखुशीत दिसतात. आता आपण एक वडी कट करून बघूयात. आहा, कोटिंग बघा किती फ्लेकी आलेलं आहे. मस्त. आणि आतलं स्टफिंग पण तुम्ही बघू शकता. छान असं आतपर्यंत सारण भरलं गेलंय. फ्लेकी टेक्स्चर मस्त आलंय, खुसखुशीत आणि फ्लेकी. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. कशी खायची? अशीच खायची किंवा मग चिंच गुळाची चटणी बरोबर सर्व करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्वाचं खात राहा. ते टाईप